चला आपण शिकू बघा. मागच्या बुधवारी आपण टॉपिक सुरू केला होता ओसीचा व्यावसायिक सेवा आणि त्याचं इंट्रोडक्शन आपण घेतलं होतं आणि त्याच्यातली सर्वात महत्त्वाची सेवा कोणत्याही व्यवसायाला वाढवण्यासाठी जी आवश्यक आहे त्याच्यात सर्वात पहिली सेवा म्हणजे बँकिंग सेवा. त्याचा स्टडी आपण सुरू केला होता आणि बँका आणि बँकांचे प्रकार हे पाहिलं होतं. त्यानंतर बँक म्हणजे काय हे आपण शिकलो होतो. बँक म्हणजे अशी इन्स्टिट्यूशन किंवा ऑर्गनायझेशन जी आपल्याला फायनान्स प्रोव्हाइड करते. बघा आता येतोय व्हिडिओ. आपण कंटिन्यू करू. आता येतोय बघा व्हिडिओ. थोडासा पॉज झाला आता नेटवर्क कनेक्टिव्हिटीमुळे. ग्रुपला लिंक मी शेअर केली आहे. तर आपण शिकलो होतो बँक म्हणजे काय. बँक म्हणजे अशी ऑर्गनायझेशन जी तुम्हाला जी तुमच्याकडून सेवा स्वीकारते आणि त्या स्वीकारलेल्या ठेवीतून कर्ज देते अशा संस्थेला आपण बँक असं शिकलो होतो. बँकिंग सेवा प्रत्येक व्यवसायासाठी आवश्यक असलेल्या सेवा असतात. सेवा आहे कारण की कोणताही व्यवसाय हा पैशांशिवाय चालू शकत नाही आणि एक व्यक्ती एक लिमिट पर्यंत एका मर्यादेपर्यंत आपला पैसा व्यवसायात गुंतवत असतो. एका लिमिट नंतर जर त्याला व्यवसाय वाढीस लावायचा असेल वाढवायचा असेल मोठा करायचा असेल तर अशा सिच्युएशनमध्ये आवश्यक आहे की त्याच्याकडे फायनान्स अवेलेबल असलं पाहिजे. आणि जर का त्याला फायनान्सची गरज भासत असेल तर बँक ही अशी संस्था आहे जी लोकांकडून त्यांची बचत स्वीकारते म्हणजे ठेवी स्वीकारते आणि त्या स्वीकारलेल्या ठेवीचा वापर गरजू लोकांना सेवा गरजू लोकांना कर्ज देण्यासाठी वापरते आणि त्या स्वीकारलेल्या ठेवींवर व्याज देते आणि दिलेल्या कर्जावर व्याज घेण्याचं काम करते आणि या व्याजात असलेला डिफरन्स मधून आपल्या बँकेचा नफा आणि खर्च चालवत असते. तर बँकेची हिस्ट्री आपण पाहिलं की बँको या फ्रेंच शब्दापासून बँक हा शब्द आला आहे. बँको म्हणजे एक इन्स्टिट्यूट किंवा खंडपीठ ज्याला म्हटलं जातं. त्यानंतर आपण पाहिलं की पूर्वीच्या काळी गावाच्या एंट्रीला किंवा गावाच्या एका प्लेसवर लोक आपल्या पैशांच्या नाणीचं ढीक करून बसायचे आणि
गरजू लोकांना कर्ज द्यायचे या संकल्पनेतून बँक ही संकल्पना अस्तित्वात आली. त्यानंतर आज बँकिंग रेग्युलेशन ऍक्ट 1949 म्हणजे भारतीय बँकिंग नियमन कायदा 1949 नुसार बँका काम करता आहेत. या कायद्यानुसार त्यांना रेग्युलेट केलं जातं, त्यांच्यावर रूल्स आणि रेग्युलेशन लावले जात असतात. बँक गुंतवणुकीसाठी सुविधा प्रोव्हाइड करते, बँक लोकांना कर्ज देते, बँक लोकांकडून ठेवी स्वीकारून इतर सुविधा सुद्धा त्यांना प्रोव्हाइड करते, जसं ऑनलाईन बँकिंग, मोबाईल बँकिंग, इतर सर्व कामं आता वाढत्या टेक्नॉलॉजीमुळे नवीन नवीन कामं सुद्धा बँक कस्टमर्सच्या वतीने करून देत असते. ठीक आहे, आता आपल्याला शिकायचे आहे बँका आणि बँकांचे प्रकार. बँकांच्या प्रकारात सर्वात महत्वाची बँक म्हणजे मध्यवर्ती बँक, जिला आपण आरबीआय असं म्हणतो, जिला सेंट्रल बँकेच्या नावाने देखील ओळखलं जातं. प्रत्येक देशात एक सेंट्रल बँक असते, तिथली मॉनिटरी सिस्टम सांभाळण्यासाठी म्हणजे इकॉनॉमी मॉनिटरी सिस्टम सांभाळण्यासाठी म्हणजे पैसे पैसे छापणे, ते इश्यू करणे, मार्केटमध्ये त्यांना फ्लोट करणे टाकणे आणि चलन वाढवणे, या सर्व कामांमध्ये मध्यवर्ती बँकेचा सर्वात महत्वाचा रोल असतो, सर्वात महत्वाचं काम असतं. आणि पूर्ण सर्व जितक्या बँक्स आहेत यांच्यावर कंट्रोल प्रस्थापित करणं, यांच्याकडून योग्य पद्धतीने बँकिंगची कामं करून घेणं, हे सुद्धा काम सेंट्रल बँक करून घेतं. त्यानंतर गव्हर्नमेंटची बँक म्हणून म्हणजे सरकारची बँक म्हणून काम करणं, हे देखील काम मध्यवर्ती बँक करत असताना आपल्याला दिसून येत. ठीक आहे, तर आपण मध्यवर्ती बँक म्हणजे आपली आरबीआय, आरबीआयची स्थापना 1935 मध्ये झाली. इथं 1945 होऊन गेले आणि 1935 मध्ये ही रिझर्व्ह बँकेची स्थापना झाली आणि 1934 मध्ये हा कायदा बनलाय. पुस्तकात वाटते एक चुकलंय, बघा मी तुम्हाला इथे सुद्धा दाखवू शकते. एक एप्रिल 1935 मध्ये कलकत्ता या ठिकाणी आरबीआयची स्थापना झाली. हो इस्टॅब्लिश आरबीआय, आरबीआय 1935 मध्ये 100% स्टेट ओनरशिप म्हणजे त्या राज्य सरकारची ती मालकी त्या ठिकाणी होती. गव्हर्नर सर्वात पहिले गव्हर्नर शशिकांत दास हे होते आणि हेडक्वार्टर मुंबईला महाराष्ट्रात याच होत. ठीक आहे, तर मी काहीतरी चुकलंय, प्रिंट मिस्टेक कदाचित त्या पुस्तकात आहे. तर आपल्याला इथं करून घ्यायचे 1935 आणि भारतीय रिझर्व्ह बँक अधिनियम कायदा 1934 जो कायदा आहे, या कायद्यानुसार ही आरबीआय रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया काम करत असते. बघा आपण वाचून घेऊ थोडंसं. मध्यवर्ती बँक हिला सेंट्रल बँक किंवा केंद्रीय बँक असं देखील म्हणतात. प्रत्येक देशाची बँकिंग क्षेत्रातील ही सर्वात महत्वाची आणि सर्वोच्च बँक असते. हिला शिखर बँक असं सुद्धा म्हटलं जातं, म्हणजे अपेक्स बँक असं सुद्धा म्हटलं जातं. प्रत्येक देशाची एक मध्यवर्ती बँक असते, सेंट्रल बँक असते, तशी भारताची सुद्धा आहे. आणि त्या भारताच्या रिझर्व्ह बँकेला, केंद्रीय बँकेला, सेंट्रल बँकेला रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया या नावाने ओळखलं जातं. याची स्थापना 1935 मध्ये झाली, या बँकेची स्थापना 1935 मध्ये झाली. त्यासाठी 1934 मध्ये कायदा केला गेला, भारतीय रिझर्व्ह बँक अधिनियम कायदा 1934. ठीक आहे, आरबीआय काही महत्वाची काम करताना आपल्याला दिसून येतं. जसं ही सर्वात मोठी बँक असते आणि पूर्ण मॉनिटरी सिस्टम आर्थिक धोरणांवर धोरणाची निगडीत कामं करण्यासाठी ही बँक असल्याने हिचे खालील काही कामं आपल्याला दिसून येतील.
जसं देशासाठी आर्थिक धोरण ठरवणे, फायनान्शियल निगडीत ज्या काही गोष्टी असतील, पैशांशी निगडीत मॉनिटरी नेचरच्या ज्या काही जे काही धोरणं असतील, ही सर्व धोरणं ठरवणं, त्याची प्लॅनिंग करणं आणि त्याचं इम्प्लिमेंटेशन करणं, म्हणजे त्या जे केलेलं नियोजन आहे त्या नियोजनाला ॲक्च्युअल प्रॅक्टिसमध्ये आणणं, ॲक्च्युअली त्याच्यावर काम करणं, हे कामं RBI करते. त्यानंतर चलनी नोटा ज्या असतात, आपले जे नोट्स आहेत आणि कॉईन्स आहेत, नोट्स स्पेशली कॉईन्स तर गव्हर्नमेंट ऑफ इंडिया बनवते. 1 रुपयाची नोट आणि बाकी सर्व कॉईन्स म्हणजे शिक्के, आपले जे पैसे असतात ते टोकन कॉईन्स कोण बनवतं? गव्हर्नमेंट ऑफ इंडिया बनवते. आणि 2 रुपयापासून मोठी नोट ते 2000 पर्यंत ज्या जे काही चलने नोटा आहे, या सर्व बनवण्याचं काम RBIचं आहे. त्याच्यावर पूर्ण कंट्रोल RBIला आहे. तर RBI कितीही नोटा छापत नाही, तर त्यासाठी RBIला काय करावा लागतो? रिझर्व द्यावा लागतो. काही सोने चांदी किंवा प्रिशियस जे मेटल्स असतील, महागडे जे सोनं नाणं आणि इतर गोष्टी असतील, धातू असतील, त्या महागड्या गोष्टींचा साठा RBIला साईडला करून ठेवावा लागतो, किंवा तेवढा रिझर्व मेंटेन करावा लागतो. आणि जितका रिझर्व दिला आहे त्याच्या काहीतरी परसेंटेजमध्ये आपण नोटा छापू शकतो. नोटा छापण्याचं काम सेंट्रल बँक करताना आपल्याला दिसून येतं. त्यानंतर बँकांची बँक म्हणून काम करणं आणि गव्हर्नमेंटची बँक म्हणून काम करणं. बँकांची बँक म्हणजे कोणत्याही कमर्शियल बँकेला किंवा वरती आपण खूप सारे टाईप्स पाहू शकतोय. या सर्व बँकांवर कंट्रोल नियंत्रण मिळवण्यासाठी आणि यांच्यावर नियंत्रण प्रस्थापित करून ठेवण्यासाठी, यांचं काम व्यवस्थित चालवण्यासाठी RBI काही रूल्स रेग्युलेशन आणि एक मोठी बॉडी म्हणजे सर्वात महत्त्वाची संस्था म्हणून काम करत असते. म्हणून RBIला बँकांची बँक असं सुद्धा म्हटलं जातं. हिला सरकारची बँक असं देखील म्हटलं जातं, कारण सरकारला गव्हर्नमेंटला लागणारा सर्व फायनान्स, सर्व पैसा कोण प्रोव्हाइड करतं? RBI प्रोव्हाइड करतं. इवन सरकारच्या वतीने जे पेमेंट्स केले जातात, हे सर्व पेमेंट्स करण्याचं काम देखील RBI करतं. त्यानंतर आर्थिक धोरणं ठरवण्याचं काम आणि ती धोरणं ॲक्च्युअली इम्प्लिमेंट करण्यापर्यंतचं सर्व काम RBI गव्हर्नमेंटच्या वतीने करते. टॅक्सेसचं कलेक्शन आणि करेक्शन, झालेलं कलेक्शन पाहणं, त्याच्यातून पुढची प्लॅनिंग, या सर्व गोष्टींमध्ये RBI गव्हर्नमेंटला नेहमी मदत करत असते. म्हणून RBIला गव्हर्नमेंटची बँक, सरकारची बँक असं देखील म्हटलं जात असतं. गव्हर्नमेंटला जेव्हाही लोनची गरज असेल किंवा पैशांची गरज असेल, तर गव्हर्नमेंट RBIकडून तितका फायनान्स किंवा पैसा घेते. आणि नवीन नवीन जी धोरणं आखली आहे किंवा ज्या स्कीम्स आणल्या आहेत, त्यांच्यावर काम करण्याचं काम गव्हर्नमेंट करत असते. कर्जाऊ रक्कम जरी गव्हर्नमेंटला हवी असेल, तरी RBI गव्हर्नमेंटच्या वतीने बॉन्ड्स इश्यू करणं, वेगवेगळ्या सेव्हिंग्स स्कीम्स आणणं आणि लोकांकडून पैसा कलेक्ट करून देण्याचं काम देखील RBI गव्हर्नमेंटच्या वतीने करत असते. तर बरेच सारे आपण पाहतो, NSE चे बॉन्ड्स येतात, नॅशनल सेव्हिंग सर्टिफिकेटचे बॉन्ड्स येतात, आपण पोस्ट ऑफिस डिपॉझिटमध्ये पैसे टाकतो. त्यानंतर NHAI चे, नॅशनल रोड ऑथॉरिटी ऑफ इंडिया, बरोडे हायवे ऑथॉरिटी ऑफ इंडिया, तर ह्या काही ऑथॉरिटीज आहेत जे रस्ते बांधकामाचं काम करतात आणि ते रस्ते बांधकाम वगैरे हे करून घेण्यासाठी पैशांची गरज असते. तर हे NHAI चे बॉन्ड्स मार्केटला विकणं, त्यानंतर वेगवेगळ्या बॉन्ड्सला, आता हे गोल्ड सेव्हरेजन बॉन्ड्स एक स्कीम आली आहे ज्याच्यात सोनं, डिजिटल सोनं तुम्हाला त्या माध्यमातून विकलं जाईल. तर असे वेगवेगळ्या स्कीम्स आणून गव्हर्नमेंट काय करते, आपल्याकडून म्हणजे नॉर्मल पब्लिकमध्ये हे बॉन्ड्स विकून गव्हर्नमेंट पब्लिकला सेव्हिंग करण्यासाठी प्रोत्साहित करते, बचत करण्यासाठी प्रोत्साहित करते आणि फायनान्स आपल्याकडून घेऊन घेते, ज्याचा वापर मग पुढील डेव्हलपमेंटसाठी आणि पुढील कामकाजासाठी गव्हर्नमेंट त्या पैशांचा वापर करत असते. ठीक आहे, तर
या बँकेला शिखर बँक असं देखील म्हणतात. तुम्हाला सांगितलं कारण ही सर्वोच्च बँक आहे जी पूर्ण बँकिंग सिस्टमवर आणि आर्थिक सिस्टमवर आर्थिक धोरणांना नियंत्रण प्रस्थापित करून ठेवत असते. त्यामुळे सर्वात महत्त्वाची बँक मध्यवर्ती बँक, त्यानंतर व्यावसायिक बँक. व्यावसायिक बँक म्हणजे जी नॉर्मली आपण आपल्या एरियामध्ये जी बँक पाहतो ती एक व्यावसायिक बँक आहे. व्यावसायिक बँकेचं काम लोकांकडून ठेवीचे काढणं आणि गरजू लोकांना कर्ज देणं हे असतं. स्टेट बँक ऑफ इंडिया पहा, HDFC पहा, ॲक्सिस पहा, त्यानंतर HSBC, स्टँडर्ड चार्टर्ड, सिटी बँक, येस बँक, अशा बऱ्याच साऱ्या बँक्स आपल्याला पाहायला मिळतील ज्या आपल्याकडून ठेवी स्वीकारतात आणि कर्ज देण्याचं काम करत असतात. तर व्यावसायिक बँका या नफा मिळवण्याच्या उद्देशाने स्थापन झालेल्या असतात, ज्यांचा उद्देश लोकांकडून कमी दराने ठेवी स्वीकारणे आणि जास्त दराने त्या ठेवींचा वापर कर्ज देण्यासाठी केला जातो. आणि इतर सर्व बँकिंग सेवा पुरवण्याचं काम या व्यावसायिक बँका करत असतात. जसजसा या बँक व्यावसायिक बँकांचा विकास होत जाईल तस तसं जनरल पब्लिक पर्यंत लोकांपर्यंत बँकिंग सेवा पुरवल्या जाऊ शकतात. म्हणून या बँकांना खूप महत्त्वाच्या बँका मानलं जात असत. कारण या बँका RBI प्रत्येक व्यक्तीपर्यंत जुळू शकत नाही, प्रत्येक व्यक्तीला सेवा देऊ शकत नाही. तर प्रत्येक व्यक्तीपर्यंत आर्थिक सेवा पुरवण्यासाठी पोहोचवण्यासाठी या बँकांची स्थापना केली जाते. फक्त या बँकांचा उद्देश हा या ठेवी स्वीकारून आणि कर्ज देऊन याच्यातून नफा मिळवणं हा देखील एक उद्देश त्यांचा साध्य होतो. आणि बँकिंग व्यवसाय या व्यावसायिक बँका करत असताना आपल्याला दिसून येतात. व्यावसायिक बँका एखाद्या देशाच्या आर्थिक आणि सामाजिक विकासात महत्त्वाची भूमिका बजावतात. कारण की आपण बरेच ज्या वेळेस बँका नव्हत्या त्यावेळेस मिळालेलं उत्पन्न, प्राप्त झालेलं उत्पन्न हे घरात असायचं. घरात असल्यानंतर त्याचा वापर ते मार्केटमध्ये रोटेशनमध्ये नसायचं आणि त्यामुळे हव्या त्या व्यक्तीला त्या पैशाचा वापर व्हायचा नाही. जसं की बघा, आपले वडील काम करतात, इन्कम अर्निंग करतात, उत्पन्न मिळवतात. उत्पन्न मिळवून जो पैसा आहे तो वेगवेगळ्या कारणांसाठी खर्च करतात. त्याच्यातून काही पैसा ते आईला देऊन देतात. आई त्या पैशांना घरात सांभाळून ठेवते. घरात सांभाळल्यानंतर 1,000, 500 रुपये, नंतर 1,000, 5,000, 10,000, 15,000 जसं जसं मम्मीला पैसे भेटतात मम्मी ते पैसे घरातच सांभाळून ठेवते. ज्या वेळेस असं होतं की महिला आपल्या घरातच त्या रकमेची बचत करतात तर तो पैसा एकदा मार्केटमध्ये आल्यानंतर घरात ब्लॉक होऊन जातो, म्हणजे तो घरातच जातो, तो परत चलनात येत नाही जोपर्यंत आपली आई ते पैसे खर्च करत नाही. त्याऐवजी जर असं झालं की पप्पांनी मम्मीला पैसे दिले, मम्मीने ते पैसे लगेच बँकेत टाकले तर बँकेला ती ठेव मिळेल. आता बँकेला जर का मम्मीचे 10, 15, 20, 25, 30 जसेही पैसे मम्मीकडे आपल्या मम्मीकडे येत गेले तसे पैसे बँकेला देखील मम्मीच्या ठेवीच्या स्वरूपाने जर भेटत गेले तर पुढे जाऊन प्रत्येकाच्या आईकडे 1,000, 1,500, 2,000, 5,000, 10,000 असे देखील रुपये असतील तरी अनेक महिलांचे असे 10, 15, 20, 25 हजार रुपये मिळून कोट्यावधी रुपये आज घरात अडकून पडले. ते जर का बँकिंग सिस्टम मध्ये आले किंवा बँकेत जमा झाले तर त्याचा वापर गरजू लोकांना कर्ज देण्यासाठी होऊ शकतो. म्हणून नेहमी गव्हर्नमेंट हा प्रयत्न करत असते. हे जे डिमोनेटायझेशन केलं याच्यात तुम्ही पाहिलं, नोटबंदी केली होती त्याच्यात देखील आपण पाहिलं की नोटबंदी केल्यानंतर अनेक महिलांकडे खूप सारे पैसे मिळाले आणि ते पैसे मग शेवटी चलनात आले, बँकिंग सिस्टम मध्ये झाले. कारण की त्यांनी त्याचा सर्वात महत्वाचं एक्सचेंज जे असतं 500 च्या नोटा 1,000 च्या नोटा तुम्हाला कुठं बदलून भेटतील, फक्त आणि फक्त बँकेतच बदलून भेटतील. म्हणजे इन शॉर्ट तुम्हाला ते पैसे जे तुमच्या घरात आहेत 500 आणि 1,000 च्या नोटांच्या स्वरूपात ते तुम्हाला बँकेतच जमा करावे लागतील, जेणेकरून तुमच्याकडून जितके पैसे कलेक्ट होऊ शकतील ते सर्व पैसे तुम्ही घरात न ठेवता ते बँकिंग
सिस्टम मध्ये आले आणि त्याचा वापर आता गव्हर्नमेंट काय करते, वेगवेगळ्या कर्जच्या स्कीम्स आणून, कर्जाच्या स्कीम्स आणून वेगवेगळ्या माध्यमातून गरजू लोकांना कर्ज देण्यासाठी त्या पैशांचा वापर करते. तर असं होतं की जर आपण घरातच वस्तूंची पैशांची बचत केली तर ते पैसे घरातच अडकून पडतात आणि ते रुटीन मध्ये येत नाही, व्यवहारामध्ये येत नाही. आणि त्याच्यामुळे जर का पैसे व्यवहारातच आले नाही तर बघा, सपोज मला एक व्यवसाय सुरू करायचा आहे पण माझ्याकडे पैसेच नाही, तर मी व्यवसायात लागणाऱ्या साधन सामग्रीची खरेदी करू शकणार नाही. तर त्याच ठिकाणी जर एखाद्या बँकेने मला लोन दिलं तर मी काही साधनांची खरेदी करेल, मग विक्री करेल, मग परत डिमांड करेल, परत खरेदी, परत कस्टमरला त्याची विक्री, आणि हे सर्क्युलेशन सुरू राहील. पण जर का कर्जच नसेल, म्हणजे मला लोनच मिळालं नाही, मला फायनान्सच मिळालं नाही, तर माझा व्यवसाय सुरू झाला नाही, ना मला प्रॉफिट झाला, ना माझ्या मालाची विक्री झाली, ना माझ्याकडून परत मार्केटमध्ये मागणी निर्माण झाली. बरोबर आहे. तर आपल्याला कोणतीही जर एक आर्थिक व्यवस्था व्यवस्थित चालवायची असेल तर बघा, उत्पादन होणं गरजेचं आहे. उत्पादन झाल्यानंतर मार्केटमध्ये त्याची मागणी होणं गरजेचं आहे. मागणी झाल्यानंतर परत त्या वस्तूची मागणी होणं गरजेचं आहे. बरोबर आहे. तर कंटिन्युअसली हा फ्लो, एकाचं उत्पन्न, दुसऱ्याचा खर्च, दुसऱ्याचा खर्च, तिसऱ्याचं उत्पन्न, असा हा फ्लो कंटिन्युअसली चालत असतो. आणि जर का या सर्क्युलेशन मध्ये एका व्यक्तीकडून शिफ्ट होणारा पैसा दुसरी व्यक्तीकडे जात नसेल, तो मध्येच ब्लॉक होऊन जात असेल, तर अशा वेळेस आपल्याला उत्पादन, मागणी, काम म्हणजे रोजगार या सर्व सेक्टरमध्ये आपल्याला याच्यातून हार्म होतं. हे बघा, जसं मी उत्पादक आहे, मी उत्पादन केलं तर काय होईल, रोजगार निर्माण होईल. रोजगार निर्माण झालं तर काय होईल, माझ्या मला रोजगार मिळाल्यामुळे मी वस्तूंची मागणी करेन. मागणी केली तर अधिक उत्पादकांना उत्पादन करण्यास प्रोत्साहन मिळेल. त्यांनी उत्पादन केलं तर त्यांच्या याच्यात देखील रोजगार निर्माण होईल. आणि परत मग माझ्यावर, मी ज्या कंपनीत काम करते त्या कंपनीतून मला इन्कम मिळाल्याने मी इतर वस्तूंची मागणी करेल, आणि इतर कंपनी इतर वस्तूंना मागणी होत असल्याने त्या उत्पादकांनी उत्पादन केल्यानंतर तिथल्या रोजगार लोकांना रोजगार मिळेल, आणि त्यातून ते आपल्या कंपनीतील वस्तूंना मागणी करतील. म्हणजे हा एक सर्क्युलर फ्लो आहे. उत्पादन होईल तर रोजगार, उत्पादन करण्यासाठी रोजगार लागेल, रोजगार होईल तर मागणी होईल, मागणी होईल तर परत उत्पादनाला पुढे मुभा मिळेल. जर का वस्तूंचं उत्पादनच झालं नाही तर रोजगार मिळणार नाही, रोजगार नसेल तर वस्तूंना मागणी नसेल, मागणी नसेल तर परत उत्पादनाचा तर प्रश्नच येत नाही. तर हे एक सर्क्युलर फ्लो आहे जे नेहमी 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 आणि जितक्या रॅपिडली होत असेल, म्हणजे लवकरात लवकर होत असेल, तितक्या लवकरात लवकर हा फ्लो, हे चक्र फिरलं पाहिजे. तरच आपल्याला एक चांगलं देश डेव्हलप करता येईल, एक चांगली इकॉनॉमिक सिस्टम डेव्हलप करता येईल. तर त्यामुळे, आणि उत्पादकाला जर उत्पादन करायचं असेल तर त्याला सर्वात आधी पैशांची गरज असेल. त्याच्याकडे जर पैसा नसेल तर तो उत्पादनच करणार नाही. उत्पादन करणार नाही तर रोजगार मिळणार नाही, लोक लागणार नाही तिला त्याला कामासाठी. रोजगार मिळणार नाही तर मागणी होणार नाही, मागणी होणार नाही तर परत उत्पादनाचा तर प्रश्न येत नाही. त्यामुळे सर्वात आधी पैशांची गरज असते, आणि हा पैसा प्रोव्हाइड करण्यासाठी बँकिंग सिस्टम हा हे सर्वात महत्वाचा रोल प्ले करतात. बरोबर आहे. आणि ज्या वेळेस हा बँकिंग सेवा एखाद्या व्यक्तीला मिळायला लागतात, किंवा बँकेकडून लोन कर्ज एखाद्या व्यक्तीला मिळायला लागतं, किंवा पैसा मिळायला लागतो, तर त्यामुळे या सर्व कामांना एक वाढ मिळते आणि देशाच्या विकासात इनडायरेक्टली बँकिंग सेवेची मदत झालेली आपल्याला दिसून येते. म्हणून लोक, म्हणजे जे जाणकार लोक आहेत, ते असं म्हणतात की घरात पैसे ठेवण्यापेक्षा तुम्ही सेव्हिंग अकाउंटमध्ये पैसे ठेवा, जेणेकरून तो पैसा एक सर्क्युलेशनमध्ये राहील, अर्थव्यवस्थेत राहील, आणि त्याचा वापर पुढे गरजू लोकांना कर्ज देण्यासाठी, भांडवल म्हणून उपलब्ध करून देण्यासाठी बँकांना तो पैसा अवेलेबल होईल. आणि म्हणून तुम्ही तुमचे पैसे घरात न ठेवता बँकिंग सिस्टममध्ये आणले पाहिजे, आणि आणल्यानंतर या सर्व गोष्टींचा फायदा आपल्याला मिळत. ठीक आहे. तर व्यावसायिक बँका महत्वाची कामे करतात, जसे प्राथमिक कार्य, उदाहरणार्थ ठेवी स्वीकारणे, कर्ज देणे, आणि दुय्यम कार्य,
म्हणजे प्रतिनिधी कार्य, उपयोगिता कार्य म्हणजे सपोर्टिव्ह जे काम असतात ते सर्व काम देखील सर्वात महत्त्वाचं काम तर ठेवीचे काढणे आणि कर्ज देणे बँकेत, पण इतर काम देखील बँका करते, जसं मोबाईल बँकिंगची फॅसिलिटी प्रोव्हाइड करणं, त्यानंतर आपले बिल्सचे पेमेंट करणं, त्यानंतर लॉकरची सुविधा प्रोव्हाइड करणं, अशा वेगवेगळ्या कामं देखील बँका करत असतात, जेणेकरून हे एक्स्ट्रा जे कामं एक्स्ट्रा ज्या सुविधा बँका आपल्याला प्रोव्हाइड करतात त्याच्या बदल्यात काही नॉमिनल चार्जेस आपल्याकडून घेतले जातात आणि इतर सुविधा आपल्याला एकाच ठिकाणी उपलब्ध करून देण्यामागे आज व्यावसायिक बँकांचं महत्त्व वाढत जात आहे. बँका तीन प्रकारात महत्त्वाच्या तीन विभागात या व्यावसायिक बँकांना डिवाईड केलेलं आपल्याला दिसून येतं, ज्याच्यात सार्वजनिक क्षेत्रातील बँका, खाजगी क्षेत्रातील बँका आणि विदेशी बँका किंवा परदेशी बँका या तीन भागांमध्ये आज व्यावसायिक या तीन गटांमध्ये आज व्यावसायिक बँकांचं डिवायडेशन झालेलं आपल्याला दिसून येतं. या तीन सेक्टर नुसार बँका काम करत असताना आपल्याला दिसून येतात. जसं ज्या बँकांमध्ये गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचं किंवा स्टेट गव्हर्नमेंटचं किंवा सरकार कोणतीही सरकार असेल, स्टेट गव्हर्नमेंट असेल म्हणजे राज्य सरकार आणि सेंट्रल गव्हर्नमेंट असेल म्हणजे केंद्रीय सरकार, एक कोणत्याही एकाचं 50% पेक्षा जास्त भांडवल ज्या बँकांमध्ये इन्व्हेस्टेड असेल, त्या बँकांना गुंतवणूक असेल, ज्या बँकांमध्ये सरकारची 50% पेक्षा जास्त गुंतवणूक असेल अशा बँकांना सार्वजनिक बँका असं म्हटलं जातं. यात मग दोन वेगवेगळ्या राज्यांनी मिळून 50% पेक्षा जास्त इन्व्हेस्टमेंट केली असेल, एक केंद्र सरकारने कोणत्या तरी बँकेत 50% पेक्षा जास्त इन्व्हेस्टमेंट केली असेल, किंवा केंद्र सरकार आणि राज्य सरकारांनी मिळून 50% पेक्षा जास्त जर भांडवल कोणत्याही बँकेत गुंतवलं असेल तर त्या बँकांना सार्वजनिक क्षेत्रातील बँका असं म्हटलं जातं. त्यानंतर खाजगी क्षेत्रातील बँका, ज्या बँका खाजगी गुंतवणूकदारांना एकत्र आणून बँकिंग सेवा प्रोव्हाइड करण्याचं काम करतात अशा बँकांना खाजगी क्षेत्रातील बँका असं म्हणतात. परदेशी बँका, ज्या बँका भारताच्या बाहेर स्थापन झाल्या आहेत पण त्या आपल्या ब्रांचेस किंवा शाखा भारतात चालवतात अशा बँकांना परदेशी बँका असं म्हणतात. या बँकांचं महत्त्वाचं काम आहे ठेवी स्वीकारणं, कर्ज देणं आणि इतर कस्टमर सर्व्हिसेस प्रोव्हाइड करणं आणि त्याच्यातून नफा मिळवणं आणि अधिकाधिक या कामांना वाढ देणं. ठीक आहे, त्यानंतर आहे सरकारी बँका. सरकारी बँका म्हणजे अशा बँका ज्या सरकारी अधिनियम कायद्याने स्थापन झालेल्या असतील. सरकारी कायदा म्हणजे कोऑपरेटिव्ह सोसायटी, सहकारी बँका म्हणजे कोऑपरेटिव्ह बँक या किंवा सहकारी संस्थेच्या कायद्यानुसार स्थापन झालेल्या ज्या बँक असतात त्यांना सहकारी बँक असं म्हणतात. सहकारी बँकेमध्ये एकत्र येऊन सहकारी बँकेमध्ये पर्टिक्युलर सेम इंटेन्शन असलेले लोक म्हणजे समान त्यांचा काय म्हणाला उद्देश असलेले लोक एकत्र येतात आणि समान उद्देशासाठी गरजू लोकांना पैसा प्रोव्हाइड करतात किंवा मदत करतात अशा संस्थांना सहकारी संस्था असं म्हटलं जातं. ज्या संस्थे समान उद्दिष्ट असलेले लोक एकत्र येतात आणि समान उद्दिष्ट असलेल्या गरजू लोकांना मदत म्हणून पैसा प्रोव्हाइड करतात किंवा वस्तू प्रोव्हाइड करतात या उद्देशाने ज्या संस्था स्थापन झालेल्या असतात, म्हणजे ज्या संस्थेमध्ये कोणत्याही समान उद्दिष्ट असलेल्या व्यक्तींना मदत करण्यासाठी ज्या लोक काही ग्रुप ऑफ पर्सन्सने म्हणजे काही लोकांनी एकत्र येऊन जी संस्था स्थापन केलेली असते तिला सहकारी संस्था, कोऑपरेटिव्ह सोसायटी, कोऑपरेटिव्ह बँक असं म्हटलं जातं. पण इथं काय असतं, सर्वात महत्त्वाचं ग्रुप ऑफ पर्सन जो असतो म्हणजे जे लोक या संस्था स्थापन करतात, या संस्था स्थापन करणाऱ्या लोकांचं जे लिमिट असतं किंवा जो उद्देश असतो तो कॉमन असतो. जसं कृषी क्षेत्रातील सहकारी संस्था, तर त्या ठिकाणी कृषी
शी निगडित असलेले जे लोक असतील ते एकत्र येतील आणि कृषीशी निगडित असलेल्या लोकांनाच ते मदत करतील. त्यानंतर शिक्षक व शिक्षकेतर सहकारी संस्था, तर इतर सर्व शिक्षक एकत्र येतील ते शिक्षकांच्या मदतीसाठी काम करतील. त्यानंतर ग्राहक भांडार, तुम्ही जर पाहिले असेल तर ग्राहक भांडारात काही पर्टिक्युलर वस्तू स्वस्त दराने ग्राहकांना प्रोव्हाइड करण्यासाठी या संस्था स्थापन झालेल्या असतात. तर इथं जे गुंतवणूक करणारे लोक आहे आणि जे फायदा घेणारे लोक आहेत ते समान उद्देशाचे असलेले आपल्याला दिसून येतात. तर भारतात सहकारी बँका भारतीय सहकारी अधिनियम अंतर्गत नोंदणीकृत आहेत आणि बँकिंग नियमन कायद्याअंतर्गत नियमित होतात. म्हणजे एक कोऑपरेटिव्ह सोसायटी ऍक्ट आहे आणि जो आपला बँकिंग रेग्युलेशन ऍक्ट आहे यांच्याने सहकारी संस्थांचा जो कायदा आहे त्याच्याने त्यांची नोंदणी झालेली असते आणि बँकिंग रेग्युलेशन ऍक्टने ऍक्टचे जे रूल्स आहेत ते यांना लागत असतात. सहकारी बँका निमशहरी ग्रामीण भागात लोकप्रिय आहेत. या ज्या बँका आहेत या एक लोकल लेवलच्या बँका म्हणजे बँकिंग सेवा देणाऱ्या बँका म्हणून देखील ओळखल्या जातात आणि ग्रामीण भागात पैशाशी निगडीत सेवा देण्यासाठी या बँकांचा मोठ्या प्रमाणावर वाव असलेला आपल्याला दिसून येतो. सहकारी बँकेचे मुख्य उद्दिष्ट आर्थिकदृष्ट्या मागासलेले लोक, शेतकरी आणि लघु उद्योगांना पतपुरवठा करणं आहे. सामान्यतः सहकारी बँका तीन वेगवेगळ्या स्तरावर कार्य करतात. बघा, जे मागासलेले किंवा आर्थिकदृष्ट्या कमकुवत असलेले लोक, शेतकरी किंवा लघु उद्योगांचा विकास घडवून आणण्यासाठी आणि त्यांना पतपुरवठा करण्यासाठी या बँका मदत करताना आपल्याला दिसून येतात. त्यानंतर प्राथमिक पतसंस्था, तीन स्तरावर या बँका आहेत. प्राथमिक पतसंस्था, जिल्हा मध्यवर्ती सहकारी संस्था आणि राज्य सहकारी संस्था. प्राथमिक पतसंस्था या ग्रामीण भागात खेड्यांवर तुम्हाला दिसून येतील, ज्या ठिकाणी ते आपल्या सभासदांकडून ठेवी स्वीकारतात आणि गरजू लोकांना कर्ज देतात. पण ते त्या पर्टिक्युलर एरियापर्यंतच ठेवी स्वीकारणं आणि कर्ज देण्याचं काम करतात. जसं एखादा खेडेगाव असेल तर त्या ठिकाणी जे लोक आहे तेच तिथले त्या संस्थेचे सभासद असतील. तिथलेच लोक त्या संस्थेत काय करतील, गुंतवणूक करतील किंवा ठेवी ठेवतील आणि तिथल्याच लोकांना कर्ज म्हणून रक्कम प्रोव्हाइड करतील. तर या झाल्या प्राथमिक पतसंस्था. जिल्हा मध्यवर्ती संस्था ज्या जिल्हा स्तरावर काम करतात, म्हणजे पर्टिक्युलर एका जिल्ह्यातील लोकांना एकत्र आणून, जिल्ह्यात पातळीवरील लोकांना एकत्र आणून ठेवी स्वीकारल्या जातात आणि जिल्ह्यातीलच लोकांना कर्ज म्हणून रक्कम दिली जाते, त्यांना जिल्हा मध्यवर्ती सहकारी संस्था असं म्हणतात. आणि तिसरं आहे राज्य सहकारी बँका, एका राज्यापर्यंत काम करतात. राज्याची जी सीमा आहे त्यापर्यंत ज्या सहकारी संस्था काम करतात त्यांना राज्य सहकारी संस्था असं म्हटलं जातं. या राज्य सहकारी संस्था शिखर संस्था असलेल्या आपल्याला दिसून येतात, ज्या जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांना आणि प्राथमिक पतसंस्थांना काही आर्थिक मदतीची गरज असेल किंवा काही नियम आणि त्याशी रिलेटेड काही प्रॉब्लेम असतील तर हे सर्व सॉल्व्ह करण्याचं काम या राज्य सहकारी बँका करत असताना आपल्याला दिसून येतात. ही बँक राज्य स्तरावर कार्यरत आहे. आवश्यकतेनुसार ती जिल्हा सहकारी बँका व प्राथमिक पतसंस्थांना निधी प्रदान करतात. राज्य सहकारी बँका ही जिल्हा बँक आणि पत सहकारी संस्था यांच्यावर देखरेखीचे कामही करतात. JDCC जळगाव जिल्हा, ऐकले का JDCC? ऐकलं असेल कदाचित. आपल्याकडे एक त्यांची ब्रांच आहे चोपड्यात. ठीक आहे, विषयाचं विषयांतर न करता, कारण आपण तुम्ही ते सर्व सहकारमध्ये अजून शिकलेलेच आहात म्हणून मी ते ड्रॉप केलं थोडंसं. ठीक आहे. त्यानंतर औद्योगिक विकास बँक. औद्योगिक विकास बँक म्हणजे ज्या इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंटसाठी बँका बनतात, जसं IDBI. बरोबर आहे. IDBI काय आहे? इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट बँक ऑफ इंडिया. SIDBI म्हणजे
स्मॉल इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट बँक ऑफ इंडिया. तर काही बँका या औद्योगिक विकासासाठी इंडस्ट्रियल डेव्हलपमेंटसाठी स्थापन केल्या जातात, त्या बँकांना औद्योगिक विकास बँक असं म्हटलं जातं. यांचा महत्त्वाचा उद्देश उद्योगांनाच पैसा प्रोव्हाइड करणं, फायनान्स देणं आणि कर्ज देणं हा असतो, त्यांना औद्योगिक विकास बँक असं म्हणतात. औद्योगिक विकास बँका व्यावसायिक संस्थांना मध्यम आणि दीर्घ मुदतीचे निधी प्रदान करतात. IFCI, महाराष्ट्र राज्य वित्त महामंडळ इत्यादी विकास बँकेचे उदाहरण आहेत. विकास बँकेची काही कामं आपल्याला दिली आहे आणि बाकीच्या गोष्टी सोडून दिल्या आहे. राज्य महाराष्ट्र राज्य वित्तीय महामंडळ हे जे आहे हे बँक आहे किंवा फायनान्स प्रोव्हाइड करणारी एक संस्था आहे. तर ती संस्था विकास कामांसाठी स्थापन झालेल्या बँकांवर कंट्रोल ठेवते आणि औद्योगिक क्षेत्राचा विकास करून घेण्यासाठी काम करते. विकास बँकांची काही काम जसं इंडस्ट्रीमध्ये नवीन टेक्नॉलॉजी आली तर त्यासाठी नवीन टेक्नॉलॉजीच्या मशिनरीज वगैरे घेण्यासाठी त्यांना काय करणं, फंड्स प्रोव्हाइड करणं, कर्ज प्रोव्हाइड करणं किंवा निधी देणं. त्यानंतर इतर इन्व्हेस्टमेंट्स करणं, वेगवेगळ्या ज्या मोठ्या मोठ्या कंपनी स्थापन होतात त्या कंपन्यांचे भाग खरेदी करणं आणि भाग भांडवल खरेदी करून अशा उद्योगांना फंड प्रोव्हाइड करणं म्हणजे काय. सपोज एक रिलायन्स इंडस्ट्री, तर रिलायन्स इंडस्ट्रीला पैशांची गरज आहे, ठीक आहे. तर काय होईल की IDBI बँक काय करेल, या रिलायन्स कंपनीमध्ये शेअर्स, या रिलायन्स कंपनीचे शेअर्स परचेस करून घेईल. म्हणजे काय करून घेईल, भाग खरेदी करून घेईल. आणि हे जे काही भाग या रिलायन्स कंपनीचे ह्या IDBI ने खरेदी केले, तर भागांची ज्यावेळेस आपण खरेदी करतो तर रिलायन्स कंपनीला पैसे मिळून जातील, ठीक आहे. आणि IDBI कडे शेअर्स येऊन जातील, म्हणजे भाग येऊन जातील. तर IDBI ने इनडायरेक्टली पैसा रिलायन्स कंपनीला दिला आणि भागांची खरेदी करून घेतली, कंपनीला पैसा मिळाला, आपल्याकडे भागांची मालकी येऊन गेली, ठीक आहे. तर या माध्यमातून देखील बँक वेगवेगळ्या इंडस्ट्रीजचे शेअर्स खरेदी करून घेते, वेगवेगळ्या उद्योगांचे शेअर्स खरेदी करून घेते आणि त्याच्या बदल्यात या कंपन्यांना पैसा प्रोव्हाइड करते. त्यानंतर वेगवेगळ्या कंपन्यांचे कर्ज रोखे, बॉन्ड्स, डिबेंचर्स आणि बॉन्ड्स नाव जर तुम्ही ऐकलं असेल, कर्ज रोखे आणि बंधपत्रे हे दोन अजून इन्स्ट्रुमेंट्स आहेत, अजून असे कागदपत्र आहेत की त्यांची खरेदी करून आपण व्यवसायांना काय करू शकतो, फायनान्स प्रोव्हाइड करू शकतो, पैसे प्रोव्हाइड करू शकतो. जसं रिलायन्स कंपनीने जर डिबेंचर विकले, बॉन्ड्स विकले, तर आपण त्यांची खरेदी करतो, म्हणजे आपली बँक त्यांची खरेदी करते. जसं इथं IDBI ने शेअर्स परचेस केले, तर IDBI काय करेल, डिबेंचर्स परचेस करेल. मग डिबेंचर्स खरेदी करण्यासाठी यांना पैसे प्रोव्हाइड करायला लागतील, तर डिबेंचर्स IDBI ला भेटतील आणि रिलायन्स कंपनीला पैसे भेटतील. तर अशा वेगवेगळ्या माध्यमातून या विकास बँकांना पैसा पुरवला जातो, कर्ज तर दिलाच जातो, पण अशा माध्यमातून देखील अशा वेगवेगळ्या उद्योगांना पैसा या बँका प्रोव्हाइड करत असतात. त्यानंतर विनिमय बँका म्हणजे अशा बँका ज्या परकीय चलनाशी निगडीत असलेल्या सर्व सेवा प्रोव्हाइड करतात, त्यांना विनिमय बँका, एक्सचेंज बँक असं म्हटलं जातं. ज्यावेळेस एका देशातील करन्सी दुसऱ्या देशातील करन्सीशी बदलून घ्यायची असेल तर ते काम करून देणाऱ्या बँकांना विनिमय बँक असं म्हणतात. बघा, विनिमय बँका परकीय व्यापार व्यवहारास वित्त पुरवतात. तसेच मोठ्या व्यापारी बँका परकीय चलन व्यवहार सुलभ करतात. विनिमय बँका बँक ऑफ टोकियो, ब्रॅसलेस बँक इत्यादी उदाहरणे आहेत. विनिमय बँकांची काही कामे परदेशी व्यापार व्यवहारांना वित्त पुरवठा करते, म्हणजे या
एक्सचेंज करून देण्याचे काम करतात. त्यामुळे इम्पोर्ट आणि एक्सपोर्ट आयात निर्यात वाढावी आणि त्या वाढीत लागणाऱ्या वित्त पुरवठ्यासाठी मदत करण्याचं काम या विनिमय बँका करतात. त्यानंतर पतपत्र देणं म्हणजे क्रेडिट लेटर देणं, म्हणजे वेगवेगळ्या देशातील दोन लोक जर व्यवहार करत असतील तर अशा वेळेस गरजेचं नाही आहे की ते दोघं एकमेकांना ओळखत असतील. जेव्हा ते पहिल्यांदा एकमेकांशी व्यवहार करतात तर अशा वेळेस दोघं एकमेकांना अनोळखी असतात, आणि अशा वेळेस जर आपल्याला व्यवहार पूर्ण करून घ्यायचा असेल तर आपण सपोज अमेरिकेतून काही वस्तू इम्पोर्ट करतोय, आपल्याला इकडून पेमेंट करायचं आहे, त्यांना तिकडून माल पाठवायचा आहे, अशा सिच्युएशन मध्ये दोघी लोक एकमेकांना अनोळखी आहोत, आपण एकमेकांना ओळखत नाही, अशा वेळेस त्यांनी माल पाठवावा आणि मी पेमेंट करू नये, किंवा मी पेमेंट करून द्यावा आणि त्यांनी माल पाठवावा नाही, असं एक व्यवहार पूर्ण न होण्यामध्ये रिस्क असते, एक प्रॉब्लम क्रिएट होऊ शकतो. बरोबर. तर अशा वेळेस या ज्या एक्सचेंज बँक असतात त्या माझ्यासाठी माझ्या इम्पोर्टरला एक पदप्रत्र देतात की हे आमचे इतक्या वर्षापासून चांगले कस्टमर आहेत, आम्ही जबाबदारी घेतो की हे तुमचे पैसे देऊन देतील. मग असं पदप्रत्र जर इम्पोर्टरला भेटलं तर इम्पोर्टर ते वाचून घेतो आणि पाहतो की या व्यक्तीची किती क्रेडिट त्या देशात आहे किंवा त्या बँकेत आहे, आणि जर बँकेने असं क्रेडिट लेटर माझ्या वतीने त्या इम्पोर्टरला दिलं तर त्या तो शुअर होऊन जाईल की माझ्याकडून त्याला पैसे मिळून जातील. मग तो मला मालाचा साठा मालाचा पुरवठा करून देईल आणि मी पुढे जाऊन जसंच माल मला मिळाला माझ्या मालाचं पेमेंट करून. तर याला म्हणतात पतपत्र देणे, बँकांनी क्रेडिट लेटर देणे आपल्या कस्टमर्सच्या बिहाफवर. त्यानंतर विनिमय बिलाची सूट, म्हणजे ज्यावेळेस एक्सचेंज होतं आणि त्यावेळेस दररोज वेगवेगळ्या डॉलर्सची म्हणजे वेगवेगळ्या करन्सीजच्या व्हॅल्यू चेंज होत असतात, तर या चेंज होणाऱ्या व्हॅल्यूजमध्ये काही सूट मिळवून देण्यासाठी या विनिमय बँका काम करत असतात. त्यानंतर लाभांश, व्याज आणि नफा इत्यादी आपल्या कस्टमर्सला देणं हे देखील काम विनिमय बँका करत असतात. म्हणजे आपण प्रादेशिक ग्रामीण बँका आणि इतर बँकांचा स्टडी करू. ठीक आहे. बाय बाय.